आज आपण बघा या महाराष्ट्राला मोदीजींनी काय दिलं। मी तर खरं असं म्हणतो आज आपण सगळे या ठिकाणी एकत्रित बसलोय, का बसू शकलो? याकरता बसू शकलो की कोविडची वॅक्सिन मोदीजींनी तयार केली आणि महाराष्ट्रामध्ये 17 कोटी टीके, 17 कोटी इंजेक्शन त्या ठिकाणी मोफत आपल्याला दिले। ते इंजेक्शन जर दिले नसते आज आपण बसू शकलो असतो का? आज आपण बसू शकलो असतो का? काय अवस्था होती विचार करा। जगामध्ये केवळ 5 देश कोविडचे इंजेक्शन बनवू शकले, त्या 5 देशांमध्ये भारत आहे। आणि जर भारताने कोविडची लस तयार केली नसती काय अवस्था असती? आम्ही त्या ठिकाणी अमेरिकेपुढे भिकेचा कटोरा घेऊन उभा असतो, रशियापुढे भिकेचा कटोरा घेऊन उभा असतो, आम्हाला लस द्या, आम्हाला लस द्या। त्यांनी सांगितलं असतं थांबा, आधी आम्ही आमच्या लोकांना लस लावतो, त्याच्यानंतर तुम्हाला देतो। करोडो लोक मरून गेले असते, मृत्यूचं थैमान पाहायला मिळालं असतं, प्रेतांचा खच पडला असता। पण मोदीजींनी आपल्या देशामध्ये लस तयार केली, मोफत लस आपल्याला दिली आणि म्हणून आज आपण या ठिकाणी जिवंत आहोत। आणि केवळ आपल्याला दिली असं नाही तर मोदीजींनी 100 देशांना लस दिली। मी मॉरिशसला गेलो होतो, मॉरिशसमध्ये आपल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन तिथले पंतप्रधान आणि मी केलं। आणि ते केल्यानंतर मॉरिशसच्या राष्ट्रपतींकडे गेलो, मॉरिशसचे राष्ट्रपती म्हणाले मोदीजींना आमचा आभार सांगा। मी म्हटलं कशाबद्दल? म्हणाले आमचा मॉरिशस जिवंत आहे, तो मोदींमुळे जिवंत आहे। मोदीजींनी मॉरिशसला जर कोविडची लस दिली नसती तर आमच्या मॉरिशसमध्ये कोणी जिवंत वाचलं नसतं। माझा ऊर अभिमानाने भरून आला। 100 देशाचे पंतप्रधान आणि राष्ट्रपती सांगतात की आमचा देश आज जिवंत आहे, तो मोदींमुळे आहे। ही भारताची आज अवस्था आहे। G20 मध्ये मोदीजी जातात तर त्या ठिकाणी जगातला सगळ्यात बलाढ्य देश असलेला अमेरिका, त्या अमेरिकेचे राष्ट्रपती म्हणतात मोदीजींची सिग्नेचर मला घ्यायची आहे, त्यांची सही घ्यायची आहे। ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान मोदीजींना बॉस म्हणतात, पापा न्यू गिनीचे पंतप्रधान मोदीजींच्या पाया पडतात, 120 देशांचे राष्ट्रपती एकत्रित येऊन म्हणतात मोदीजी जगामध्ये आमचा आवाज तुम्ही आहे, आमचे नेते तुम्ही आहे। ही भारताला अवस्था या ठिकाणी पहिल्यांदा मिळाली। अरे 16 सगळ्या आखाती देशांनी एकत्रितपणे येऊन त्यांच्या देशाचा सर्वोच्च सन्मान हा नरेंद्र मोदीजींना दिला। ही मोदीजींनी जगामध्ये भारताची ओळख केली। हा मोदीजींचा सन्मान नाही आहे, हा भारताचा सन्मान आहे, भारताचा सन्मान आहे जो मोदीजींमुळे आपल्याला मिळाला। आज मोदीजींनी प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये 25 लाख घरं दिली। आयुष्यमान भारतच्या माध्यमातून 71 लाख लोकांना आरोग्याची सेवा दिली। पीएम किसानच्या माध्यमातून 1 कोटी 10 लाख लोकांना 6,000 रुपये मोदीजी देत आहेत। जल जीवन मिशनच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 12 लाख लोकांच्या घरी 70 वर्षानंतर पहिल्यांदा पिण्याचं स्वच्छ पाणी पोहोचलं। कौशल विकास योजनेच्या माध्यमातून 10 लाख तरुणांना महाराष्ट्रातल्या कौशल विकास योजना मिळाली। या ठिकाणी पीएम उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून 38 लाख महिलांना चुलींपासून मुक्ती मिळाली। पीएम स्वनिधीच्या अंतर्गत फुटपाथ दुकानदार, चहावाला, पानठेलेवाला, हाटठेलेवाला 5 लाख लोकांना त्या ठिकाणी मदत मिळाली। मुद्रा योजनेच्या अंतर्गत 41 लाख तरुणाईला मुद्राचं लोन मिळालं। 41 लाख तरुणाई आपल्या पायावर उभी राहिली आणि यातल्या 50% मुली आणि महिला आहेत हे या महाराष्ट्रामध्ये मोदीजींनी करून दाखवलं। अटल पेन्शन योजनेच्या माध्यमातून 40 लाख लोकांना पेन्शन मिळाली। सुकन्या समृद्धी योजनेच्या माध्यमातून 23 लाख लोकांना लाभ मिळाला। त्या ठिकाणी प्रधानमंत्री मातृवंदना योजनेच्या माध्यमातून 32 लाख लोकांना त्या ठिकाणी लाभ मिळाला। आणि एवढंच नाही तर जवळजवळ 4 लाख कोटी रुपयाची रस्त्यांची, पुलांची, रेल्वेची कामं आज मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये चाललेली आहेत।